सध्या आपल्या देशात अनेक ठिकाणचा लॉकडाऊन उठवला गेला आहे, पण तरीही आपण अनेक जण अजूनही रेड झोनमध्ये आहोत, लॉकडाऊनमध्ये आहोत. काही जण अजूनही आपल्या जवळच्या माणसांना भेटू शकले नाही आहेत, अजूनही आपल्या घरच्यांपासून लांब आहेत. या सगळ्या परिस्थितीत अनेक कारणांनी खूप अस्वस्थ वाटू शकतं. तर ह्या सगळ्या काळात आपलं मानसिक स्वास्थ्य कसं नीट ठेवायचं, या सगळ्या सिच्युएशनशी कसं डील करायचं आणि पॉझिटिव्हली या सगळ्याकडे कसं बघायचं, याबद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे. आपल्या काही सायकोलॉजिस्ट मित्रांनी याविषयीचे उपायही सुचवले आहेत, तर बघूयात. सध्या कोरोनामुळे अनेक शंका कुशंकांनी आपलं मन ग्रासलं जाणं खूप स्वाभाविक आहे. म्हणजे लॉकडाऊन वाढणार का, माझी नोकरी राहील ना, पुढच्या महिन्याचा पगार मिळेल ना, किंवा मला कोरोना तर होणार नाही ना, अशा एक ना एक अनेक गोष्टी मनात यायला लागतात आणि मग चिंता वाटायला लागते, भीती वाटायला लागते. आणि यामुळे मग भूक न लागणे, चिडचिड होणे, झोप न येणे, बेचैन वाटणे, अशासारख्या गोष्टी व्हायला लागतात. अनसर्टन्टी हा अचानक आलेली गोष्ट आहे का, तर नाही. अनसर्टन्टी ही या आधीसुद्धा होती. खरं तर कुठल्याही परिस्थितीत पुढच्या क्षणाला काय होणार आहे हे एक्सपेक्ट करणं किंवा हे प्रेडिक्ट करणं खूप अवघड गोष्ट आहे. फरक एवढाच होता की आधी आपलं मन इतर गोष्टींमध्ये गुंतलेलं असायचं, म्हणजे ट्रेनची गर्दी, ट्रॅव्हलिंग, मित्र, आणि आता या सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी आल्यामुळे या गोष्टीची जास्त जाणीव होणं स्वाभाविक आहे. संपूर्ण देश, संपूर्ण राज्य हे सगळं लॉकडाऊनमध्ये आहेत आणि सगळेजण आपापलं आयुष्य कसं स्ट्रीमलाईन करता येईल, कसं सुरळीत करता येतील याच्याच प्रयत्नात आहेत. त्यामुळे स्वतःला एकटे समजणे, भीती वाटणे किंवा खचून जाणे यावर आपण थोडा कंट्रोल करू शकतो. मला वाटतं आपण ग्रेटफुल राहूयात की आपण या परिस्थितीमध्ये आपापल्या घरी आहोत आणि सुरक्षित आहोत. आपण बातम्या सुरू केल्या तर आपल्याला दिसतं की मजूर असतील किंवा इतर लोक असतील जे वेगवेगळ्या ठिकाणी अडकले आहेत. लेट्स बी ग्रेटफुल की आपण आपल्या घरी आहोत आणि एका बेटर सिच्युएशनमध्ये आहोत अनेक लोकांपेक्षा. त्यामुळे ही जी चिंता आहे ही मनाला वाटणारी एक तात्पुरती अवस्था आहे आणि लेट्स ट्राय अँड लिव्ह अँड एन्जॉय दी करंट मोमेंट. आय नो इट कुड बी डिफिकल्ट, पण प्रयत्न करायला काय हरकत आहे. हाय, मी आहे अनुजा आणि मी गेले 1.5 महिने माझ्या PGवर इकडे अडकली आहे. माझ्यासारखे बरेच जण अडकले जे एकटेच राहत आहेत किंवा घरी असूनही त्यांच्या थॉट्समध्ये अडकले की मी आता काय करू. दरवेळेस लॉकडाऊन वाढतोय आणि आपली एन्झायटीसुद्धा वाढायला लागते. अशा वेळेस बरेचदा आपण कम्युनिकेट करायला विसरतो. फॅमिली, फ्रेंड्स, रिलेशनशिप्समध्येही रिअल टॉक करायला घाबरत असतो. पण ही एक संधीसुद्धा आहे. सो डोंट बी अफ्रेड, टॉक इट आउट. लेट्स जस्ट गिव्ह अ थम्स अप टू दॅट अमेझिंग डान्स व्हिडिओ जो तुमच्या फ्रेंडनी टाकलाय, किंवा टू दॅट डिलिशियस लुकिंग फूड, आणि यू माइट स्टार्ट अ कॉन्व्हर्सेशन ज्याने आपल्याला बरं वाटतं. इफ नॉट दॅट, यू कॅन ऑलवेज लर्न समथिंग नॉट न्यू. मे बी जस्ट ब्रश अप ऑन युअर प्रिव्हियस स्किल्स. जसं जर तुम्ही स्केच करत असाल तर खूप डिटेल्ड भारी स्केच करा. खूप वेळ आपल्याकडे, आणि तरीसुद्धा जर कन्फ्युजन असेल तर आमचे 2 व्हिडिओज रेफर करा. 10 थिंग्स टू डू इन आयसोलेशन किंवा 6 चॅलेंजेस ड्युरिंग लॉकडाऊन. फ्रेंड्सच्या इन्स्टा, व्हॉट्सअप स्टोरीज बघून किंवा किस्से ऐकून फार कॉम्प्लेक्स येतो की सगळे इतके भारी, भन्नाट आणि प्रोडक्टिव्ह गोष्टी करतात, पण आपण काहीच करत नाहीये. ओके, सो कसं आहे ना की आजकाल बिझनेस असो किंवा जॉब, वर्क प्रेशर इज अ पार्ट ऑफ लाईफ. आणि आपण जेव्हा खूप बिझी असतो तेव्हा मोकळा वेळ मिळाल्यावर हे करू ते करू असे खूप प्लॅन्स करतो, किंवा कधी एकदा मोकळा वेळ मिळेल ह्याची स्वप्न बघतो. पण आत्ता फायनली जेव्हा आपल्याला मोकळा वेळ मिळाला तेव्हा काय करावं आपल्याला ते सुचत नाहीये. बट ट्रस्ट मी, ऑलरेडी आपण खूप जास्ती गोष्टींसोबत डील करतोय. सो वी हॅव टू लेट गो ऑफ द नीड टू बी प्रोडक्टिव्ह ऑल द टाइम. थोडा वेळ मिळालाय, इतकी छान अपॉर्च्युनिटी आहे, तर स्टेप बॅक, रिलॅक्स, आणि लॉकडाऊन नंतर पुन्हा प्रोडक्टिव्ह काम करण्यासाठी आपली बॉडी आणि मन दोन्ही फ्रेश होईल. परवा मी रात्री झोपताना माझा फोन चेक केला आणि स्क्रीन टाईम चेक केलं, तर स्क्रीन टाईम आला होता 10 तास. हा एवढा काळ मी फक्त माझ्या फोनवर होते आणि मला खूप ही परिस्थिती गंभीर वाटली आणि मला असं वाटलं की अरे याच्यात जरा लक्ष देऊन बघितलं पाहिजे. अनेक जण हे वर्क फ्रॉम होम करतात, त्यामुळे ऑलरेडी तुम्ही स्क्रीनसमोर असता आणि त्याच्यातनं वेळ मिळाला तर टाईमपास म्हणून आपण परत फोनवर असतो, सारखे बातम्या बघत असतो, फिल्म्स बघत असतो. काय होतं की आपण सोशल मीडियावर जातो, मग दुसरे काय करतायत हे आपल्याला दिसतं, मग त्यांनी आपल्याला अस्वस्थ वाटतं. तर ह्या सगळ्यातनं आपल्याला जर बाहेर पडायचं असेल तर आपल्याला आपल्या स्क्रीन टाईम्सवर चेक ठेवण्याची खरंच खूप गरज आहे. तुम्ही एक गोल ठरवून घ्या की आज मी जर माझा स्क्रीन टाईम 10 तास असेल तर उद्या तो 8 तास कसा असेल किंवा परवा 5 तास कसा असेल. मला स्वतःला शिस्त लावून कसा मी कमीत कमी फोन वापरू शकते ह्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. स्वतःला या अस्वस्थतेपासून आणि या इन्सिक्युरिटीपासून वाचवू शकतो.
फर्स्ट अँड फॉरमोस्ट तुम्ही हे लक्षात ठेवा की तुम्ही जसे इमॅजिन कराल, जसा विचार कराल, तशाच गोष्टी तुमच्या आजूबाजूला घडणार आहेत. त्याच्यामुळे चांगलाच विचार करायचा आहे. कोरोनासारखे आजार पसरलेले असताना आपलं देखील असंच होतं आहे. जरा कुठे सर्दी झाली, खोकला झाला किंवा दम लागतोय असं वाटलं तर असं वाटतं की कोरोना झाला की काय. सतत कोरोनाविषयीच्या बातम्या बघणे, त्याच्याबद्दल विचार करणे, ह्याच्यातून हे विचार येतात. आपली चिंता, निगेटिव्हिटी हे जर कमी करत असेल तर कोरोनाविषयीच्या बातम्यासुद्धा बघणं कमी करावं लागेल. दिवसातला काही वेळ आपण या बातम्यांसाठी आणि विचारांसाठी ठेवला तर उत्तम. People feel great to be around grateful people. Your positivity is contagious. Much more contagious than coronavirus. We make positivity a super spreader. Basically, खुश राहा, आनंदी राहा, सुरक्षित राहा आणि हसत राहा. मस्त पॉझिटिव्ह राहा. यातलं तुम्हाला काहीही जाणवत असेल, त्याच्याविषयी बोलावंसं वाटत असेल, सिच्युएशन हाताबाहेर चालली आहे आणि हँडल होत नाही आहे असं जर वाटत असेल तर कुठलाही संकोच न करता तुमच्या जवळच्या काउन्सिलरला, सायकोलॉजिस्टला किंवा सायकॅट्रिस्टला फोन करा. गव्हर्नमेंटनी सुद्धा काही हेल्पलाईन्स ओपन केलेल्या आहेत, त्यांचे सुद्धा नंबर्स आम्ही इकडे शेअर करतो आहोत. यासोबत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या संदर्भातल्या काही लिंक्स पण आम्ही शेअर केलेल्या आहेत, त्या पण तुम्ही वाचूच शकता. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर विषय खोला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की फुकट आहे. विषय खोला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. आणि बाजूला जे सबस्क्रिप्शन बटन आहे त्याच्या बाजूला एक बेल आयकन असेल ती दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल जेव्हा आम्ही व्हिडिओ टाकू.